तर आज आपण बनवणार आहोत ड्रायफ्रूटची पोळी. तर ती कशी बनवायची त्याचं आपण साहित्य बघूया. तर आता आपण साहित्य घेतलेले आहे गूळ, वेलची, बदाम, काजू, अक्रोड आणि पिस्ते आणि थोडंसं मीठ आणि आपण कणिक घेतलेली आहे. आता आपण अशा प्रकारे मिक्सर मध्ये सगळे ड्रायफ्रुट्स आपण जे साहित्य घेतलेले ते भरणार आहोत. अशा प्रकारे आपल्याला भरायचे. पिस्ते टाकले. आता गुळ नंतर घालणार आहोत. आधी हे एकदा बारीक करून घेणार आहोत आणि मग गुळ आणि मीठ नंतर घालणार. गुळ आणि मीठ सगळ्यात शेवटी घालणार आहोत. आधी फक्त ड्रायफ्रुट्स मिक्स करून घेणार आहोत. सगळं आपण गुळात मिक्स करून घेत आहोत आणि हे आपण परत एकदा मिक्सर मध्ये फिरवणार आहोत. आणि हे जे सारण आहे हे तुम्ही बनवून फ्रीज मध्ये पण ठेवू शकता आणि जेव्हा केव्हा तुम्हाला बनवायचं असेल तेव्हा ते सारण काढून कणिक मध्ये घेऊन तुम्ही लगेच पोळ्या बनवू शकता. तर पोळ्या कशा बनवायच्या ते पुढे तुम्ही व्हिडिओ मध्ये बघा. आपण बघू शकता अशा प्रकारे मिश्रण तयार झालेलं आहे जे आपण बनवले आणि हे खूप हेल्दी असते. हे सगळ्यांसाठीच खूप हेल्दी आहे. प्रकारे त्या मिश्रणाचे आपण लाडू पण वळून घेतलेले आहेत. आपण ड्रायफ्रूटचे लाडू पण बनवू शकता आणि पोळी पण बनवू शकता. तुम्हाला जे पाहिजे ते तुम्ही बनवू शकता. तर एक अशा प्रकारे लाडू बनतील. हे बघा अशा प्रकारे आपण कणकीचा गोळा घेतलेला आहे आणि तो आता लाटून घेणार आहोत आपण. आधी हलक्या हाताने ड्रायफ्रूटचं भरायचं आहे अशा प्रकारे. आणि याचा गोळा बनवून घ्यायचा आहे. याचा गोळा बनवून लाटायचा आहे. आपण तव्यावरच लाटणार आहोत. अशा प्रकारे गोळा बनवून घेतला आहे. तर अशा प्रकारे कणकीचा गोळा तयार आहे. अगोदर एकसारखं सगळीकडून करून घेणार आहोत. मग कुठून तो फुटण्याची शक्यता खूप कमी असते आणि मग त्याला लाटणार आहोत. आता लाटायला घेणार. लाटताना पण एक बाजू अशी आणि एक अशी घ्यायची. अशी घेतली की एक सरळ एक उलटी, नाही तर ते फुटतं. आता आपण पूर्ण चपाती लाटून घेऊया. तवा आपण तापून घेतला आहे. नुसतं तापलेला आहे तवा आणि आपण पोळी टाकली आहे. आपण बघू शकता. त्याला तूप लावणार आहोत. त्याला आपण तुपाने भाजत आहोत. आपण बघू शकता तेल नाहीये, हे तूप आहे. पाहू शकता आपण तूप घेतलेलं आहे. भाजत आहोत आपण पोळी. आता आपण बघू शकता आपली पोळी ही फुगत आहे. थांबा आता फुगते पोळी. फुगत आहे पोळी. किती फुगलेली आहे पोळी. खरपूस भाजी पण आहे. त्याला आता आपण याला डिश मध्ये सर्व करून घेऊ. पोळ्या भाजत होतो तेव्हा आपण बघू शकता ही सगळ्यात जास्त फुगलेली पोळ्या आपण बघू शकतो. किती पोळी फुगलेली आहे ते. आता आपण बघू शकता की ड्रायफ्रूटची पोळी किती मस्त झालेली आहे. प्लस ड्रायफ्रूटचा लाडू आणि लड्डू. तुम्हाला व्हिडिओ कशी वाटली ते कमेंट करून सांगा आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब पण करा अशा नवीन व्हिडिओज साठी. थँक्यू.